मस्त अशी पूजा झाली आहे, पाहू शकताय किती भारी वाटायला लागलं. आणि आजची सूर्यदेवाची पूजा असते तर छान पैकी संपन्न झाली. काय बनवलं आई? हुंडीच्या भाकरीला तिथं कोंद वाटून ठेवली आई. सूर्वे नारायण प्रसन्न व्हावे, संसारामध्ये सुख घडावे. सरळ सोंड वक्र सोंड त्रिनेन. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवर आणखी एक नवीन ब्लॉग मध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या ब्लॉगची सुरुवात सुंदर अशा रांगोळीने करूया, कारण आज पौष महिन्यातला रविवार आहे आणि सुंदर अशी पूजा मांडली जाते सूर्यदेवाची. तर त्यासाठी अगोदर अंगणात रांगोळी काढून घेते आणि त्यानंतर मग त्यामध्ये रंग वगैरे भरल्यास तुम्हाला पूर्ण रांगोळीसुद्धा दाखवेन. जर पूर्ण डिटेल रांगोळी काढत किंवा दाखवत बसले तर व्लॉग मोठा होतो, त्यामुळे मग शॉर्टमध्ये ही अशी काढली आहे मी रांगोळी. आता याच्यावरती हळदी कुंकू वाहून घेते, कारण हळदी कुंकू वाहिल्याशिवाय रांगोळी पूर्ण होत नाही हे मी माझ्या प्रत्येक व्लॉगमध्ये आवर्जून सांगत असते. त्याची पूजा वगैरे मांडली जाते तर आई पण आलात तर चला दाखवते मी तुम्हाला कशी काय पूजा केली होती. पौष महिन्यातले जे रविवार असतात तर सौभाग्यवती ज्या स्त्रिया असतात त्या तर आवर्जून ही करतात, कारण की यानंतर लागलीच 15 तारखेला येणार आहे ती म्हणजे संक्रांत. तर त्यामुळे तोपर्यंत आपले जे काही रविवार वगैरे आहेत तर ते करायचे असतात. आणि खरं सांगायचं म्हणजे लहानपणापासून ही पूजा पाहत आली आहे मी, आई आत्तापर्यंत ती पूजा करते, त्यामुळे आणि आता इकडे सासरीसुद्धा ही पूजा मांडली जाते आणि ही अंगणात मांडतात पूजा. तर इथं दिसत असेल तुळशीला आई हळदी कुंकू वाहत आहेत आणि तुळशीच्या समोरच तिथे खाली पूजापाटावरती मांडलेली आहे ऊस, बोरं, डाळे. या सीझनमध्ये जे काही फळं असतात ती मांडली जातात पूजेसाठी. आणि आता इथं जाऊबाई आमच्या आलेल्या आहेत तर आम्ही एकमेकीला हळदी कुंकू लावलं, कारण की सगळ्यात अगोदर हळदी कुंकू लावलं जातं, त्यानंतर मग देवाची पूजा साग्रसंगीत केली जाते. सूर्वे नारायण प्रसन्न व्हावे, संसारामध्ये सुख घडावे. संसारामध्ये सरळ सोंड वक्र सोंड त्रिनेन. जरा सावरले रुटीन तर थोडस तुमच्याशी बोलावं म्हटलं. तर बघा, पर्सनल ग्रूमिंग ज्यावरती मला खूप दिवसांनी बोलायचं आहे आणि एवढं मात्र मी नक्की सांगू शकते की जेव्हा आपण व्यवस्थित स्वतःला ग्रूम केलेलं असेल ना तर त्यावेळी इतरांशी बोलतो किंवा इतरांशी भेटतो त्यावेळी कॉन्फिडेंटली त्या सगळ्या गोष्टी करू शकत असतो. त्यामुळे आत्मविश्वास येण्यासाठी आपण स्वतःची सेल्फ ग्रूमिंग करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आणि आजचा जो टॉपिक आहे तो फक्त महिलांसाठीचा नाही आहे, महिला आणि पुरुष म्हणजे मेल फिमेल दोन्हीसाठी आहे. बऱ्याचशा वेळा काही जणी माझ्या मैत्रिणी विचारत असतात की ताई कोणतं हेअर रिमूवलसाठी ऑप्शन बेस्ट राहील, तर मी आज फेशियल हेअर याविषयी अजिबात बोलत नाहीये. मी बोलतेय ते म्हणजे आपल्या हातापाया केसांच्या रिमूवल विषयी, कारण मी ऑफिस गोईंग आहोत, मला ऑफिसला जायला लागतं, जॉब करायचा असतो. आणि त्याच वेळी अचानक मैत्रिणीचा फोन येतो की अगं एंगेजमेंट ठरली आहे आणि या टायमिंगला तुला इथं पोहोचायचंय. तर अशा वेळी आमचा फार गोंधळ होतो, कारण आपण नेहमी प्रेझेंटेबल नसतो. बऱ्याचदा छोटे बेबी हेअर सुद्धा असतात, लहान लहान केस, तर ते केस घेऊन कसं पार्टीमध्ये जाणार किंवा मग ते आपल्याला अनकम्फर्टेबल वाटतं. तर तशा वेळेसाठी की पार्लरवरती किती पैसे खर्च करा त्यापेक्षा रेझर युज करूया म्हणून आपण बऱ्याचदा रेझर वापरतो, कधी कधी हेअर रिमूवल क्रीम वापरतो, पण ते सगळं मेस्सी होतं, राडा वाटतो ते सगळं. नाही का रेझर घेऊन बसा, पाणी घेऊन बसा किंवा मग क्रीम घेतली तर त्यासाठी सुद्धा बऱ्याचशा गोष्टी आहेतच. तर त्यानंतर मॉइश्चरायझर अप्लाय करा, असं खूप सारं. तर यापेक्षा एक बेस्ट ऑप्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे, तो म्हणजे हे आहे न्यूडचं हेअर रिमूवल स्प्रे. हो, हेअर रिमूवल स्प्रे म्हणजे एक स्प्रे मध्ये तुमचे जे काही हेअर आहेत ते रिमूव्ह होऊ शकतात. आणि ते कसं ते मी तुम्हाला पुढे दाखवेन. कोल्हापूरला होते आणि लांबजण्याला आले, तर येताना सगळं ते सोबत साहित्य जसे वॅक्सिंग स्ट्रिप्स असतील किंवा ते सगळं मेस सोबत घेऊन येण्यापेक्षा एक स्प्रे कॅरी करणं खूप सोपं जातं. आणि हे ट्रॅव्हल फ्रेंडली आहे, तुम्ही तुमच्या पर्समध्ये टाकून सुद्धा ऑफिसला
शेजारी गेलात आणि जस्ट तुम्हाला एक 5-10 मिनिटात रेडी व्हायचंय, कुठेतरी जायचंय, किंवा मीटिंग आहे, अतिशय अर्जंट कुठला इव्हेंट आहे किंवा काही कार्यक्रम आहे, तर अशा वेळी तो कार्यक्रम अटेंड तर करायचा आणि पार्लरला जायला फक्त 10-15 मिनिटच वेळ आहे, तर तुम्ही तुमच्या ऑफिसपासून त्या इव्हेंटपर्यंत पोहोचेपर्यंत तुमचं हेअर रिमूव्हल करू शकता. कसं ते मी तुम्हाला सांगते. जस्ट तुम्हाला हे असं स्प्रे करायचंय, हे बघा हे असं स्प्रे करायचंय आणि हे 10 मिनिट ठेवायचंय आणि त्यानंतर तुमच्याकडे हँकी किंवा टिश्यू पेपर नॅपकिन असतंच, 10 मिनिट हे तुमचं सुकू द्यायचं आणि त्यानंतर तुम्हाला एका कपड्याने ते जस्ट असं रिमूव्ह करून घ्यायचंय. तुम्ही इझी टू गो होता, तुम्हाला विश्वास बसणार नाही एवढं छान हे आहे. आणि मला तर खूप आवडलंय कारण मला नेहमी प्रवास करावा लागतो, कोल्हापूर टू ढोराळा, ढोराळा टू लातूर, लातूर टू लांबजणा, कधी लांबजण्यावरनं कोल्हापूर, असा खूप सारा प्रवास करण्यात येतो. किंवा कधी ट्रिप्स असतील तर आपण 1-2 दिवसात रेझरनी जर हे रिमूव्हल केलेलं असलं तर लगेचच केस परत येतात आणि अशा वेळी तुम्ही हे नक्कीच परचेस करू शकता. याच्यामध्ये आहे कॅमोमाइल, जोजोब ऑइल, सनफ्लॉवर सीड्स, नीम ऑइल आणि त्याचसोबत अलोवेराची गुडनेस आहे जी तुमच्या स्किनला अतिशय छान पद्धतीने नरिश करते. आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे हे पॅराबिन फ्री प्रोडक्ट आहे. कसल्याही प्रकारचं म्हणजे इरिटेशन किंवा आता बऱ्याचदा काही जणांनी सेव्हिंग केल्यानंतर कुठेतरी कट होणं किंवा मग जेव्हा आपण वॅक्सिंग करतो इचिंग किंवा रेडनेस होते त्या ठिकाणी असं इरिटेशन होतं, अशा गोष्टी या हेअर रिमूव्हल स्प्रेने अजिबात होत नाहीत. पण हा तरी सुद्धा तुम्ही कुठलंही नवीन प्रोडक्ट वापरताना एक पॅच टेस्ट जरूर घ्या. खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी म्हणतील की अगं मग हा एवढा छान आहे तर मग आम्ही हे चेहऱ्याला वगैरे अप्लाय केलं तर चालेल का, तर अजिबात नाही. हे फेशियल हेअरसाठी नाही आहे किंवा सेन्सिटिव्ह एरिया त्या ठिकाणी हे अजिबातच वापरायचं नाही आहे. तुम्हाला हातापायावरचे किंवा छोटी लव असते त्यासाठी हा स्प्रे आहे, इझी टू कॅरी आहे, अतिशय बजेट फ्रेंडली आहे. 10 मिनिटांनी मी हे तुम्हाला लाईव्ह दाखवेन की रिमूव्ह करून की हेअर रिमूव्ह होत आहेत की नाही ते. कुठेही असाल, कितीही तुमच्या मागे लोड असेल आणि तुम्ही ते घेऊन बसण्यापेक्षा जे स्प्रे केलं आणि तुमच्या कामाला लागला 10 मिनिटांनी ते जस्ट कॉटन पॅडनी किंवा ओल्या कपड्यांनी पुसून घेतलं, जस्ट तुमचं काम होऊन जातं. ज्यांच्याकडे वेळ नाही त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळ्या डिटेल्स दिलेल्या आहेत. अमेझॉन आणि फ्लिपकार्ट अशा ऑनलाईन वेबसाईटवरती सुद्धा अवेलेबल आहे, तर तुम्ही तिथून सुद्धा परचेस करू शकता. पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वट सिंदुराची, कंठी जळके मान मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगल. धरपी तांबर फैवर वंदना, सरळ सोंड वक्र सोंड त्रिनेना, दास रामाचा वडकी वंदिना, डोळ्यानं पाहिन रूप तुझे, प्रेमी अलिंकिन अनंत पूजिन, भावे ओ वाळील म्हणे नाव, त्वमेव माता पिता, त्वमेव त्वमेव बंधू सखा, त्वमेव त्वमेव विद्याधरण, त्वमेव त्वमेव सर्व, नवाचा मंचेंद्र एरवा, पूजन करावा प्रकृति स्वभावा, करोनि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय इति सर्वं. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, आणि बोर आहे ठेवली निस ठेवले दोन पुन्हा वटीला घाला म्हणून ठेवले डाळी तर नाही त्याचं पूजा. तर सुंदर अशी पूजा झाली, आरती सुद्धा झालेली आहे, तर देवाला नमस्कार करते. खरं सांगायचं तर मार्गशीर्ष महिना असू देत किंवा पौष महिना असू देत, अतिशय चैतन्याने भरलेले हे दिवस, सगळे शेतामध्ये सुद्धा हिरवळ असते आणि छानपैकी डाळे ओंब्या वगैरे येतात. तर आता इथं ताई ओटी भरत आहेत, माझी आईनी सांगितलेलं की ओटी भरून घ्या एकमेकींची म्हणून. सकाळच्या वेळी जेव्हा अशा पद्धतीने पूजा होते आणि धूपदीपांचा सुगंध वातावरणात दरवळायला लागतो ना, तर त्यावेळी एक प्रकारच्या पॉझिटिव्ह वाईब्स वातावरणात ॲटोमॅटिकली क्रिएट होतात आणि खूप जास्त रिफ्रेश वाटायला लागतं. तुम्ही नक्कीच हा अनुभव घेऊन पहा. आणि पुन्हा पुन्हा राहून राहून मनात प्रश्न येतो की अध्यात्म आणि या सणामागचं जे लॉजिक आहे या दोन्हीची सांगड कशी बरं घातली असेल, आणि खूप सारे प्रश्न यायला लागतात. पण जे काही असेल ते खरंच खूप भारी आहे आणि असं हे पुढे चालत राहायला हवं, यासाठी आपण हे रिच्युअल्स नक्कीच फॉलो करायला हवेत आणि ते आपल्या नेक्स्ट जनरेशनला ती लिगसी आपण पास ऑन करायला हवी. तिघीच्या होऊ नये म्हणून दोघींच्या घातले, परत खुद्दा विचारता की आईंच्या का नाही घातलं. अशी पूजा झाली आहे, पाहू शकताय किती भारी वाटायला लागलं. आणि आजची सूर्यदेवाची पूजा असते तर छानपैकी संपन्न झाली आहे. तुम्ही करता की नाही सांगा, तुमच्या भागात असते की नाही सांगा. आमच्या इकडे तर कंपल्सरी मॅरिड लेडीज करतात.
तुमचं मी तिकडे झुलले मॅडम जरा फिरून बस मध्ये इथे इकडे तर नाही इकडे तर पूजा संपन्न झाल्यानंतर ज्या काही सुवासिनी असतात तर 5 असतील किंवा 7 आपल्याला शक्य होत आहे त्यानुसार बोलवल्या जातात. त्यांना चहा वगैरे केला जातो, त्यांची ओटी भरली जाते आणि ओटी भरण्यासाठी त्याच्यामध्ये बोरं, गाजरं, ऊस, ऊसाचे तुकडे अशा पद्धतीने ते ओटीला घातलं जातं. तुम्हाला दिसत असेल तर आई आता ताईंच्या ओटीला घालत आहेत. सगळ्या जणींना अगोदर आईंनी ओटीला घातलं आहे आणि त्यानंतर मग आमच्या दोघींच्या. काय बनवलं आई? कुंडीच्या भाकरीला कोंद वाटून ठेवली आईनी. साखरेची केली आहे का गुळाची? साखरे. आईना गुळ आवडत नाही, गुळाची पोळी पण आवडत नाही ना. साखरेच गुरुवारी जसं आपण पूजा केली तर ही थोडी वेगळी पूजा असते. आजची जी रविवारची पूजा आहे त्याच्यामध्ये सूर्यदेवाला विशेष महत्व आहे आणि सगळ्या लेडीज धरतात, आईनी पण धरलंय. आणि आजच्या दिवशी जेवण म्हणजे एक टाइम जेवण करायचं असतं आणि बोरं, गाजरं किंवा शेंगा ह्या गोष्टी खातात, ऊस खाल्ला जातो आहे की नाही, फळं पण हे नसतं म्हणजे फराळ किंवा असं काही नसतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेवण एक टाइम करायचं आणि हा उपवास करायचा असतो. तर निसर्गाशी रिलेटेडच आहे. तर आता भाऊ आलेले बाहेरून, तर त्यांचा पहिला एक सकाळी चहा होतो, त्यानंतर मग दुसऱ्यांदा एकदा त्यांना लागतो तर त्यावेळेचा इथं मी बनवतीये. तर गावाकडे स्वयंपाक खूप लवकर होतो आणि इथं दिसत असेल तर तुम्हाला ताट वाढले मी भाऊंसाठी, कारण की त्यांना शेताला जायचं असतं तर वरण भात चपाती आणि स्त्रीसाठी इथं भेंडी पण बनवलेली आहे. तर आता सुमित स्त्री आणि भाऊ जेवून घेतील, त्यानंतर आम्ही जेवू. असतील बघा या वाटाण्याच्या शेंगा आहेत आणि आपल्या शेतातल्यात नाही, मस्त पैकी आता या भाजून घेते मी. आणि मीठ टाकल्यास वगैरे खूप छान लागतात या. मी हा आणि तिकडे आईनी दूध ठेवलंय चुलीवर, आमचं दूध चुलीवरच असते असं शांत बारीक काचेवर भारी तापते, भारी तापते चुलीवरले अशी भाकरी सारखी साई तिथं. चला या भाजून घेते शेंगा. शेंगा विकत कोल्हापुरामध्ये पण मिळतात, पण या शेंगाची चव काही वेगळीच आहे, कारण की हे आपल्या स्वतःच्या शेतात पिकवलेले आहे, त्याला केमिकल नाही आहेत. तर खूप साऱ्या गोष्टी असतात ज्या मॅटर करतात. आणि आता इथं कपडे मी वाळत घालते, कारण आई आणि मी रविवार 12:30 पुढून सोडणार आहोत, तर त्यामुळे मग घरातली बाकीची जी काही कामं असतात, भांडे असतील, धुणं असेल किंवा झाडून, या सगळ्या गोष्टी अगोदर पटकन आवरून घेते. म्हणजे काय होतं, जोपर्यंत एनर्जी आहे तोपर्यंत ही सगळी कामं होऊन निघतात. परत थोडंसं दुपारच्या नंतर पेंगाळ्यासारखं व्हायला लागतं, विकनेस जाणवतो कारण उपास असल्यामुळे. तर त्यावरतीसुद्धा सोल्युशन म्हणून विचार करते मी की काहीतरी नाही का फळं वगैरे खाऊया, दूध आहे घरचं, तर त्या सगळ्या गोष्टी आहेतच. तर इथं भाऊंचे कपडे जे आहेत ते निळीमध्ये घालते मी गावाकडे, विशेषतः आमच्या घरी भाऊंच्या कपड्यांना निळ आई आवर्जून घालतात. तर आज ते काम माझ्याकडे आहे, दिसत असेल तुम्हाला एक टोपन निळ घेतली आहे मी आणि छानपैकी ते कपडे त्यात डीप करून घेतले. तर आता घरातलं बऱ्यापैकी काम वगैरे आटोपलं आहे, तर आता आई आणि मी उपवास सोडणार आहोत. म्हणजे तर आता रविवार सोडतोय मी आणि आई, भाऊ वगैरे गेले शेताला हे नाही. आणि आज स्त्रीची सुट्टी आहे त्यामुळे तो घरीच आहे इथं दिसत असेल तुम्हाला. आणि चला आता जेवण करतो, आज एक टाइमच असतं कारण ज्या ज्या रविवार करतात महिला त्यांना माहिती असतं. तुम्ही काय स्पेशल बनवलं होतं ते पण सांगा. थोडं हे केलं नाही, रेग्युलरचं जेवण आहे, पण नेक्स्ट रविवारपासून आपण करूया काहीतरी वेगळं. तर ताटामध्ये कोंदीच्या पोळ्या, भेंडी, चपाती, भात, वरण आणि दूध सुद्धा आहे. मी चहा बनवते आणि त्यानंतर भाऊ आले आणि त्यानंतर मग मी चहाला टाकलं. तर आता आईंना चहा देते. हे घ्या आई, पाणी द्यायचं. सायंकाळचा चहा वगैरे आटोपलाय, तर आता रात्री काय जास्त स्वयंपाक नाहीये. भाऊ, स्त्री आणि सुमित पुरतात, आईचा आणि माझा तर उपवास आहे, त्यामुळे मग अगोदर स्त्रीचा अभ्यास घेते
आणि आता स्वयंपाकाला घातले मी. थोडीशी खिचडी बनवणार आहे कारण भाऊ पण म्हणत होते की तेवढी जास्त भूक नाही आहे म्हणून, कारण ते एका कार्यक्रमाला जाऊन आले होते. 5 वाजताचं जेवण त्यांचं तिकडेच झालं होतं, त्यामुळे मग इकडे मी खिचडीला सगळं प्रिपरेशन करून घेतलंय. तर बघा, कधी ना माहिती मला स्प्रिंग मिळाली. बघा ही कशी खेळायची ती, हे बघा आता माकडे एक लगत इकडून गेले की तिकडे पाण्याकडे गेले की बघ, आणि प्राचीकडे एकदा बघा दीदी म्हणाव काय. त्याचा एकदा अभ्यास घेतला की मग तो खेळायला मोकळा झालेला असतो, आणि त्यानंतर धमाल मस्ती प्रचंड चालू असते कारण इथं त्याची भावंडं पण आहेत, फ्रेंड सर्कल पण बऱ्यापैकी झाले. तर आता इथं तांदूळ टाकलेत मी आणि स्वच्छ धुवून घेतलेले अगोदर तांदूळ, त्यानंतरच मी आदनात तांदूळ टाकलेत. मैदानात यामध्ये खडा मसाला जो आहे तो तेलामध्ये घालण्याऐवजी वरून टाकला, त्याचं कारण की स्त्रीला तितकं जास्त मसाला आवडत नाही पण भाऊंना आवडतो, तर थोडासा फ्लेवर उतरावा या हिशोबाने तेलात घातल्यास खूप जास्त फ्लेवर उतरतो म्हणून. आणि इथं एक जुना फोटो सापडलेला, तर त्यामध्ये श्रीमान सरकारांचे मोठे बंधू म्हणजेच राम भैया माझे थोरले धीर म्हणजे सख्खे धीर आणि इकडे ताई दिसत असतील त्यांना तर तुम्ही ऑलरेडी भेटलेले आहातच, त्यांच्या लग्नातला हा फोटो आहे आणि श्रीमान सरकार त्या दोघांच्या पाया पडत आहेत. प्राचीला सापडला आहे ना प्राची. तर या इथं आपली जी खिचडी आहे ती शिजत आली, याच्यामध्ये वाटाणे आणि सगळ्याच व्हेजिटेबल शक्यतो घरात ज्या अवेलेबल आहेत त्या मी घातलेल्या, जेणेकरून पोषण पण झालं पाहिजे आणि ती टेस्टी पण लागावी या हिशोबाने. तर आता ताट वाढलेले आहेत या तिघांसाठी, तर बघू यांचा रिव्ह्यू कसा झाला. राईस आवडला श्री तुला? बर मग आणखी घेणार. बघा आजी आणखी घेणार म्हणलंय. लिंबू द्यायचं का त्याच्यासोबत? एवढं मोठं आले आले असले मोठे झाले. किती मोठे झाले बघ. इथं 1.5 किलोचा असेल असेल की. हा जो गोबी तुम्हाला दिसतोय तो आमच्या शेतातला आहे आणि खूप छान पोचलेत. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग, आमच्या इकडची पौष महिन्यातली रविवारची पूजा आणि सुवासिनींना बोलावणं आवडलं का? तुम्ही कशा पद्धतीने करता ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. चला तर मग भेटते मी तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.